नमस्कार. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हच्या या खास कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. 2024 हे निवडणुकांचं वर्ष, अत्यंत महत्त्वाच्या निवडणुका या वर्षात होणार आहेत आणि त्याचे पडसाद हे आतापासूनच उमटू लागले आहेत. लोकसभा, विधानसभा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यांप्रमाणेच पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकाही होऊ घातल्यात. इतर निवडणुकांप्रमाणे या निवडणुकीबाबत मतदारांमध्ये जागरूकता नसते, माहिती नसते. याच विषयी आज जाणून घेणार आहोत राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे सरांकडून. सर, आपलं स्वागत कोकण सात लाईव्ह मध्ये. नमस्कार, धन्यवाद. सर, लोकसभा, विधानसभेच्या निवडणुका आणि पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका यांमध्ये काय फरक असतो? सर्वप्रथम कोकण सात लाईव्ह याचे मी आभार मानतो सुरुवातीलाच, कारण ह्या महत्त्वाच्या विषयावर हा आपला संवाद सुरू आहे. आपल्याला लोकसभा आणि विधानसभा आणि विधान परिषदा यांच्या ज्या निवडणुका असतात त्याची माहिती घेण्यापूर्वी कायदे मंडळाची काय कॉम्पोजिशन असतं ते आपल्याला पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे लोकसभा आणि विधानसभेमध्ये काय होतं की प्रत्यक्ष लोक त्यांना जर 5 वर्षांनी निवडून देतात किंवा मुदतपूर्व जर निवडणूक असतील तर त्या पद्धतीने प्रत्यक्ष निवडणूक होते. परंतु विधान परिषद ज्या आहे त्या विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे. म्हणजे आपल्याकडे 2 सभागृह आहेत, एक विधानसभा आणि दुसरी विधान परिषद. असे असणारे भारतामध्ये 6 फक्त राज्य आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्र आहे, तेलंगणा आहे, कर्नाटक आहे, उत्तर प्रदेश, बिहार अशासारखी 6 राज्य येतात. आणि याच्यामध्ये विधानसभा आणि विधान परिषद असं त्याचं 2 सभागृह असतात. आणि 2 सभागृहांची रचना मूलतः वेगळी आहे. विधानसभेची जी आहे ती लोकांनी डायरेक्टली निवडणूक दर 5 वर्षांनी होतात अशा पद्धतीची आहे. आणि विधान परिषदेची जी आहे ती पूर्णपणे ती स्थायी सभागृह आहे, म्हणजे ते डिझॉल्व्ह होत नाही. आणि त्याची मुदत जी आहे त्यातल्या ज्या सदस्यांची ती 6 वर्ष असते. त्यामुळे दर 2 वर्षांनी 1/3 त्याच्यातले निवृत्त होतात आणि 1/3साठी आपण त्याच्यामध्ये निवडणुका घेतो. खरं म्हणजे घटनेमध्येच विधान परिषदेचं कॉम्पिटिशन दिलेलं आहे की त्याच्यामध्ये प्रत्यक्ष लोकांनी मतदान करत नाहीत. त्यातले 1/3 ज्या सीट्स आहेत, आपल्या विधान परिषदेची स्ट्रेंथ 78 आहे आणि त्यातले 1/3 हे आमदार, म्हणजे जे प्रत्यक्ष निवडून आलेले आमदार आहेत विधानसभेतले, ते निवडून देतात. 1/3 असतात ते स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी निवडून देतात. त्याच पद्धतीने 1/12 हे शिक्षक मतदारसंघ आणि 1/12 हा पदवीधर मतदारसंघ आणि राहिलेले 12 हे राज्यपाल नियुक्त करतात. म्हणजे कला, साहित्य या क्षेत्रातली ती माणसं असतात. अशा पद्धतीची ही रचना असते. दुसरा मूलभूत फरक ह्याच्यामध्ये असा आहे की ह्याच्या ज्या निवडणुकाचा उमेदवार जो असतो त्याचे जे कंटेस्ट करणाऱ्याचं जे वय आहे, क्वालिफाईंग एज, हे विधानसभेसाठी 25 वर्षाचं आहे, पण विधान परिषदेसाठी मात्र ते 30 आहे. आणि जसं प्रत्यक्ष निवडणूक विधानसभेची होते त्यामुळे त्याचे जे सदस्य आहेत ते आपण ईव्हीएम मशीनच्या द्वारे सुद्धा त्याची निवडणुका घेतात, कारण प्रत्येकाला एकच मत असतं. परंतु विधान परिषदेमध्ये आपण प्रिफरन्शियल व्होटिंग पद्धती घेतो आणि या पद्धतीमध्ये आपण उमेदवारांचे प्रेफरन्सेस देतो, 1, 2, 3, 4 जे असतील ते. त्यामुळे आपण हे पेपर बॅलेट पेपरवर याचं मतदान घेतो, ईव्हीएम वर याचं मतदान काही आपण घेत नाही. असे सर्वसाधारणपणे याच्यामध्ये थोडासा फरक आहे. पण सर, शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघ यामध्ये काय नेमका फरक आहे? आता जसं मी सांगितलं की विधान परिषदेची जी स्ट्रेंथ आहे त्यातल्या 78 पैकी 1/12 म्हणजे सर्वसाधारणपणे 7 जागा ह्या शिक्षक मतदारसंघातून निवडल्या जातात आणि 7 ह्या पदवीधर मतदारसंघातून निवडल्या जातात. विधान परिषदेची रचना अशी आहे की त्याच्यातनं येणारे जे सदस्य असतात हे सर्वसाधारणपणे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ लोक असतात. आणि याचा उद्देश सुद्धा असा आहे की ह्या तज्ज्ञ लोकांचा कायदे मंडळासाठी, कायदे बनवण्यासाठी त्यांच्या इनपुटचा, त्याच्या ज्ञानाचा फायदा व्हावा.
हं. म्हणून शिक्षक मतदारसंघाची अशी भूमिका आहे की शिक्षकांचे प्रश्न, शिक्षकाच्या किंवा शालेय शिक्षणाच्या किंवा शिक्षण क्षेत्रातले जे कायदे आहेत त्याच्यामध्ये त्यांचं कंट्रीब्युशन चांगल्या पद्धतीने होईल आणि पदवीधरचा पण प्रश्न त्याच्या अनुषंगाने कायद्यामधले काही त्यांचं चर्चेमध्ये ते सहभागी होऊन सूचना, उपयुक्त सूचना देऊ शकतात. अशाचा विचार करून हे 2 मतदारसंघ आहेत आणि त्याच्यातले जे सदस्य आहेत ते 7-7 प्रत्येकी आपण निवडून देतो. हं. आता सर, मतदार नोंदणी सुरू आहे, पण या दोन्हींमध्ये म्हणजे शिक्षक असेल किंवा पदवीधर असेल, या मतदार होण्यासाठी नेमकी काय पात्रता असणं गरजेची आहे आणि यासाठी कोणती कागदपत्र अर्जासोबत जोडावी लागतात? आता समजा आपण पदवीधर मतदारसंघाचं सुरुवातीला बोलू हं. आणि याच्यामध्ये 2 ज्या गोष्टी आहेत की तो भारताचा नागरिक असला पाहिजे आणि ज्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये तो मतदार होणार आहे त्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये तो सर्वसाधारणपणे त्याचा रहिवास असला पाहिजे. ह्या दोन्ही ह्याला कॉमन आहे. हं. आता पदवीधर मतदारसंघ जर विचार घेतला तर याच्यामध्ये अभिप्रेतच आहे तो पदवीधर असावा आणि हा पदवीधर केव्हा असावा तर त्यासाठीचे महत्वाचे जे प्रोव्हिजन्स आहेत की त्याच्यामध्ये 1 नोव्हेंबर हा अर्हता दिनांक आपण दोन्ही मतदारसंघासाठी घेतो. म्हणजे आता हे जे पद आपण भरणार आहोत त्याची मुदत जी संपते ती जुलै 2024 ला संपते. हो. पुढच्या वर्षी. त्यामुळे या वर्षाच्या 1 वर्षाआधी म्हणजे 23 म्हणजे 1 नोव्हेंबर 23 ही आपली क्वालिफाईंग डेट आहे. आणि पदवीधर मतदारसंघासाठी असं प्रोव्हिजन्स आहेत की 1 नोव्हेंबर 23 याच्या पूर्वी 3 वर्षाच्या अगोदर त्याची पदवी असली पाहिजे आणि ही पदवी सुद्धा भारतामधल्या कुठल्याही विद्यापीठाची असली पाहिजे किंवा त्याला समकक्ष पदवी असली पाहिजे. ही फार मोठी महत्वाची त्याच्यातली क्वालिफिकेशन आहे. आता ह्या कुठल्या संस्था आहेत किंवा ती समतुल्य पदवी कुठली आहे तर याचं सुद्धा एक गॅझेट नोटिफिकेशन गव्हर्नमेंटने काढलेलं आहे आणि ते जे नोटिफिकेशन आहे ते सुद्धा मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर ते आपण अपलोड केलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे विद्यापीठ असतील किंवा डीम टू बी युनिव्हर्सिटीज असतील किंवा स्टॅच्युटरी युनिव्हर्सिटीज असतील की जे कायद्याने प्रस्थापित केलेले आहेत असे सगळ्या विद्यापीठ याच्यामध्ये येतात. आणि समतुल्य जे आहेत त्याच्यामध्ये काही डिप्लोमा सुद्धा त्यांनी घेतलेले आहे. म्हणजे उदाहरणार्थ डिप्लोमा इन नर्सिंग की 12वी नंतर 3 वर्षाचा तो असतो किंवा म्हणजे पदवी म्हणजे स्ट्रिक्टली डिग्री नव्हे तिथं पदविका सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये जातात. त्याला आपण इक्विव्हॅलंट म्हणतो की पदवीला समतुल्य कुठले आहेत तर त्या सुद्धा डिग्रीज आणि पदविका समतुल्य जे आहे त्याचं सुद्धा नोटिफिकेशन काढलेलं आहे. आणि वेगवेगळ्या क्षेत्रातलं आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे, इंजिनिअरिंग आहे, टेक्नॉलॉजी आहे, प्रोफेशनल सर्व्हिसेस आहे. तर याचं भारतातील ज्या संस्था आहेत त्यांची यादी आणि त्याचं क्वालिफिकेशन आणि परदेशी काही याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत की त्यांचं क्वालिफिकेशन आणि त्याचे इन्स्टिट्यूशन्स ह्या नोटिफाय केलेल्या आहेत. त्यामुळे ह्या इन्स्टिट्यूशनमध्ये आपण कुठे बसतो का ते सगळे याच्यामध्ये पात्र होतात प्रोव्हायडेड 1 नोव्हेंबर 23च्या अगोदर 3 वर्ष जर धरली आपण म्हणजे साधारणतः 31 ऑक्टोबर 2020 यापूर्वीची ती डिग्री किंवा पदविका त्याच्याकडे असली पाहिजे. ही सर्वसाधारणपणे महत्वाचं आहे. आणि टीचर कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जे आहे तो मुळात शिक्षक असला पाहिजे. जसं एक मतदारसंघ सांगतो की शिक्षक असला पाहिजे. हा शिक्षक कुठं असला पाहिजे तर अशा संस्थेमध्ये असला पाहिजे की ज्याचा दर्जा हा माध्यमिक शाळेपेक्षा कमी असू नये. आणि माध्यमिक शाळा कुठली आहे हे सुद्धा शासनाने नोटिफाय केलेलं आहे की सर्वसाधारणपणे 1ली ते 8वी हा आपला प्राथमिक दर्जा असतो आणि 9वी 10वी हा माध्यमिक दर्जा असतो आणि 11वी 12वी उच्च माध्यमिक दर्जा असतो. त्यामुळे ज्या शाळेमध्ये किंवा संस्थेमध्ये 9वी 10वी किंवा त्यापेक्षा अधिक याची म्हणजे विषय शिकवले जातात ते सगळे हे इन्स्टिट्यूशन्स हे माध्यमिक दर्जा किंवा त्याच्यापेक्षा अधिकचा दर्जा असलेले इन्स्टिट्यूशन्स आहेत. तर हे इन्स्टिट्यूशन्स कुठले कुठले आहेत ते सुद्धा गव्हर्नमेंटने नोटिफाय केलेले आहे आणि त्याचं सुद्धा नोटिफिकेशन आम्ही मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर दिलेलं आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे असं म्हणता येईल की ज्या शाळांना
माध्यमिक किंवा प्राथमिक कुठले असतील त्या शाळांना इन्स्टिट्यूशन्सला डायरेक्टर ऑफ एज्युकेशन ह्याची मान्यता असेल किंवा डायरेक्टर ॲग्रिकल्चरचं मान्यता असेल किंवा डायरेक्टर टेक्निकल एज्युकेशनची मान्यता असेल किंवा तत्सम गव्हर्नमेंटच्या ज्या कन्सर्न डिपार्टमेंट्स आहेत त्याची मान्यता असेल, तर अशा मान्यताप्राप्त ज्या शाळा आहेत किंवा कॉलेजेस आहेत ती सगळे ह्याच्यामध्ये आहेत. बरं. त्यामुळे त्या शाळा कॉलेजेसमध्ये जे शिकवतात ते यासाठी मतदार म्हणून नोंदण्यासाठी पात्र आहे. हं. पण आता प्रश्न असा येतो की समजा एक शाळा 8वी ते 10वी आहे हां. आणि एक शाळा 1ली ते 10वी आहे. तर 1ली ते 10वी याच्यामधला ती शाळा जी आहे ती माध्यमिक दर्जाची आहे, कारण ती 9वी 10वी तिथे शिकवली जाते. म्हणून तिथला 1लीला शिकवणारा शिक्षक सुद्धा तो पात्र आहे. हं. परंतु 1ली ते 8वी मधला शिकवणारा 1लीला शिकवणारा माणूस त्याच्यामध्ये पात्र होणार नाही, कारण त्याच्यामध्ये माध्यमिकचा जो दर्जा आहे तो त्याला नाही, कारण 9वी 10वी तिथे शिकवली जात नाही. त्यामुळे इन्स्टिट्यूशनचा किंवा शाळेचा दर्जा काय आहे, माध्यमिक आहे की नाही, हाच फक्त याच्यामध्ये पाहिले जातो. आणि त्यापेक्षा वरचे कुठल्याही येथे राहिलेले शिक्षक त्यासाठी पात्र आहे. परंतु त्यांनी शिक्षकाची किती वर्ष काम केलेलं असेल पाहिजे, तर त्याला सुद्धा एक क्वालिफिकेशन आहे की 1 नोव्हेंबर 23 याच्या अगोदर 6 वर्ष या पिरियडमध्ये त्यांनी कमीत कमी 3 वर्षाचा त्याचा शिक्षक म्हणून अनुभव पाहिजे. बरोबर. आणि हा शिक्षक म्हणून अनुभव पूर्ण वेळ असलेला पाहिजे, म्हणजे पार्ट टाइम शिक्षक याच्यामध्ये पात्र होत नाही. आणि तो कंटिन्युअसली 3 वर्षाचा पाहिजे का, तर तसंही नाही. हं. एकाच इन्स्टिट्यूशन मध्ये असला पाहिजे का, तसंही नाही. म्हणजे तो कुठल्याही इन्स्टिट्यूशन मध्ये एक किंवा अधिक कालावधीसाठी समजा असेल, पण त्याची सगळी बेरीज जी आहे ती जर 3 वर्षे होत असेल तो यासाठी तो पात्र होतो. आता आणखी एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की बऱ्याचशा महिला आहेत, शिक्षक असेल किंवा पदवीधर असतील, त्या लग्नानंतर त्यांची नावं बदलतात आणि मग सर्टिफिकेट किंवा ह्याच्यावर पूर्वीचं नाव असतं आणि लग्नानंतरचं नाव ते रेकॉर्डला असतं आणि त्या नावावर ते अर्ज करतात. तर त्यांना एक महत्वाची एक सूचना अशी माझी राहील की हे जे नाव बदल आहे त्याबद्दलचे पुरावे सुद्धा त्यांनी देणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांचं लग्न झाल्याचं जे सर्टिफिकेट असतं, मॅरेज सर्टिफिकेट ते असेल किंवा गॅझेट नोटिफिकेशन मध्ये सुद्धा नाव बदलाचे ते नोंद घेतात, ते गॅझेट नोटिफिकेशनची प्रत त्यांनी जोडावी. किंवा आता हल्ली पॅन कार्डवर सुद्धा त्यांचं पूर्वीच्या ह्याचं नाव येतं, वडिलांचं आणि ह्याचं, आणि लग्नानंतरचं नाव सुद्धा पॅन कार्डवर असतं. तर असे पुरावे त्यांनी जरूर द्यावे आणि हे पुरावे दिल्यानंतर मग ते व्हॅलिड धरले जातात. नाहीतर जर नावामध्ये जर तफावत असेल तर त्या ग्राउंडवर ते रिजेक्ट होऊ शकतात. म्हणून मला हा एक महत्वाचा मुद्दा महिलांसाठी विशेषतः सांगायचं की ज्यांचं नाव बदलले त्यांनी त्यांचे नाव बदलायचे सुद्धा काही कागदपत्र पुरावे त्याच्यासोबत जरूर जोडावेत, म्हणजे आपला अर्ज हा रिजेक्ट होणार नाही. बरोबर. आता सर आपण हे जाणून घेतलं की पात्रता नेमकी कुठले होते किंवा कोण यासाठी मतदान करू शकतं, पण हे जे मतदान आहे ते कशा पद्धतीनं केलं जातं? आता जसं मी सुरुवातीला आपल्याला सांगितलं की विधान परिषदेच्या सगळ्या निवडणुका कुठल्याही कॅटेगरीमध्ये असेल, जे लोकल बॉडी कॉन्स्टिट्युन्सी असेल, टीचर कॉन्स्टिट्युन्सी असेल किंवा ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युन्सी असेल, या सगळ्यामध्ये जे मतदान असतं तर ते मतदान हे प्रिफरन्शियल व्होटिंग असतं. म्हणजे आपण आपला प्राधान्यक्रम त्या उमेदवारांना देतो. समजा एखाद्या इलेक्शनसाठी समजा 4 उमेदवार आहेत, तर आपण त्याला 1, 2, 3, 4 आपले प्रेफरन्सेस देतो. त्यामुळे हे प्रिफरन्शियल व्होटिंग असतं. आणि प्रिफरन्शियल व्होटिंग मध्ये आपण हे पेपर बॅलेटनी घेतो आणि मग त्याचं काउंटिंगची पद्धत पण सगळी पूर्णपणे वेगळी आहे. म्हणजे जसं आपण ईव्हीएम मध्ये बटन दाबलं की प्रत्येकाला किती मत मिळाली हे काढतो, तसं इथं करता येत नाही. जो पहिल्या राऊंडला पहिला प्रेफरन्स ज्यांचा आहे त्याला किती मतं मिळाली, त्याच्यावरनं कोट्याच्या वर तो गेला का, कोट्याच्या वर जर गेला असेल तो घोषित होतं निवडलेला आहे. जर नसेल तर दुसऱ्या क्रमांकाची जी मतं आहेत की ज्याला जो पहिल्या क्रमांकाचे पेक्षा कमी आहेत ती आपण डिस्ट्रीब्यूट करतो आणि अशा पद्धतीनं पुन्हा रिवाइज कोटा काढतो. तर त्याची ही जी पद्धत आहे ती टेक्निकली थोडीशी वेगळी आहे.
सर, लोकसभा विधानसभा निवडणुकीला एकदा मतदार यादीत नाव नोंदवलं की पुरेसं असतं. नंतर आपण मग ज्यावेळी निवडणुका लागतात त्यावेळी आपण मतदान करतो. मात्र पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकांबाबत हे चित्र वेगळं आहे. दर 6 वर्षांनी या होतात आणि प्रत्येक वेळी नव्यानं मतदार म्हणून नोंदणी करावी लागते. यामागे काय कारण आहे? खरं म्हणजे याचा इंटरेस्टिंग इतिहास आहे. म्हणजे 2007 पूर्वी आपण म्हणजे पुन्हा नव्यानं आपण ते मतदार रोल तयार करायचो. म्हणजे कायद्याचे जे प्रोव्हिजन्स आहेत त्याचं इंटरप्रिटेशन इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने असं केलं की आपल्याला नव्याने याद्या बनवणं आवश्यक आहे. ते चॅलेंज झालं 2007 साली मुंबई हायकोर्टामध्ये. आणि मुंबई हायकोर्टाने असा निर्णय दिला की इलेक्शन कमिशनला ज्युरिस्डिक्शन नाही किंवा कॉम्पिटन्स नाही की त्यांनी दरवेळेला नव्यानं मतदार याद्या तयार करा. आणि म्हणून ह्या प्रक्रियेला त्यांनी स्टे दिला आणि निर्णय दिला की तुम्हाला ज्या पूर्वीच्या मतदार याद्या आहेत त्याच तुम्ही बेस म्हणून वापरा, प्रारूप मतदार म्हणून. आणि मग त्याच्यामध्ये काही ऍडिशन डिलिशन मॉडिफिकेशन असतील तर त्या पद्धतीने तुम्ही तो नवीन रोल तयार करा. म्हणजे जो एक्झिस्टिंग रोल आहे तो तुम्ही बेस धरा आणि त्याच्यामध्ये बदल जे काय आहेत ते तुम्ही करा. आता ही प्रक्रिया जवळजवळ 2016 पर्यंत चालू होती या पद्धतीने. परंतु 2007चा जो निर्णय हायकोर्टाने दिला होता त्याच्या विरुद्ध अपील सुप्रीम कोर्टात दाखल केलं गेलं आणि बऱ्याच वर्षानंतर म्हणजे 2016 साली त्याचा निकाल लागला. आणि सुप्रीम कोर्टाने असं त्याच्यामध्ये रुलिंग दिलं की कायद्यामध्येच म्हणजे त्याचं वर्डिंग पाहता की नव्याने निवडणूक मतदार याद्या ह्या तयार होणं अपेक्षित आहे. म्हणून तो सुप्रीम कोर्टाने निर्माण केला आणि मग 2016 पासून आपण पुन्हा मतदार याद्या तयार करायला लागतो. त्यामुळे आता यामध्ये सुप्रीम कोर्टानेच हे रुलिंग दिल्यामुळे त्यांच्या आदेशाप्रमाणेच आपण आता प्रत्येक वेळेला प्रत्येक इलेक्शनला नव्याने याद्या करतो. पूर्वीच्या याद्याचा आपण विचार करत नाही. सर, यालाच धरून पुढचा प्रश्न विचारेन. या निवडणुकांना अत्यंत कमी मतदार नोंदणी होते आणि त्याहीपेक्षा कमी मतदान होतं. तर याची कारणं तुम्हाला काय वाटतात, नेमकी काय असू शकतात? आणि मतदारांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवण्यासाठी आपल्या कार्यालयाकडून सध्या काय प्रयत्न सुरू आहे? तुम्ही म्हणाला ते अगदी बरोबर आहे की ह्याच्यामध्ये फार कमी मतदार म्हणून नोंदणी होते. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या निवडणुकीमध्ये मुंबई विभागामध्ये 70,000च फक्त पदवीधर रजिस्टर झाले आणि कोकण विभागामध्ये जवळजवळ 1 लाखाच्या थोडेसे वर झाले. म्हणजे आपण मुंबई पाहिलं तर मुंबई जिल्हा, मुंबई सबअर्बन जिल्हा येतो. मला नाही वाटत की 70,000च फक्त ग्रॅज्युएट्स आहेत. खूप मोठ्या प्रमाणात ग्रॅज्युएट्स आहेत पण नोंदणी कमी होते ही फॅक्ट आहे. आणि बऱ्याच वेळेला लोक असंही म्हणतात की दरवेळेला नोंदणी करायला लागते, पुन्हा आपले कागदपत्र द्यायला लागतात आणि त्यांना हे नको असते. म्हणून तो एक फॅक्टर आहे. परंतु याचा अवेअरनेस पण फार कमी. लोकांना अनेक लोकांना अगदी माहिती नाही की ह्या निवडणुका काय आहेत, वर्षाने होतात आणि त्यासाठी नव्याने अर्ज आपल्याला करायला लागतो. ह्याच्यामध्ये अवेअरनेस म्हणून आम्ही अनेक ह्याच्यामध्ये मेजर्स घेतलेले आहेत. पहिल्या मेजर्स म्हणजे आम्ही सगळ्या पॉलिटिकल पार्टीच्या बैठकीमध्ये याच्यामध्ये त्यांना विनंती करतो की त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि लोकांना त्यांच्या जागृत करावा आणि त्यांनी भरण्यासाठी प्रवृत्त करावा. हा एक पॉलिटिकल पार्टीची बैठक असते आमची. तर त्याच्यामध्ये काय झालं की जे लोकांना अवेअरनेस नाही म्हणून आपण प्रेस कॉन्फरन्सेस पण घेतो आणि प्रेसच्या माध्यमातून सुद्धा लोकांना उद्युक्त करायचा प्रयत्न करतो की याच्या अटी-शर्ती काय आहे, काय क्वालिफिकेशन्स आहे आणि याला कोण पात्र आहेत आणि त्यासाठी आपण त्यांना उद्युक्त करतो. यामध्ये आपण अशी व्यवस्था केलेली आहे की ज्या नोटिसेस ह्या निवडणुकीच्या येतात मतदार यादीमध्ये नोंदवण्यासाठी त्या प्रत्येक जिल्ह्यामधले जे प्रमुख जे सर्क्युलेटिंग वर्तमानपत्र असतात तिच्यामध्ये आपण खूप मोठी एक्झॉस्टिव्ह त्याच्यामध्ये प्रसिद्धी देतो आणि त्याच्यामध्ये हे अर्ज कुठे प्राप्त होतील, ते कुठे आपण देऊ शकता किंवा ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सीचं जे मतदार आहे ते ऑनलाईन पद्धतीने सुद्धा देऊ शकतात, त्याची आपण त्याच्यामध्ये माहिती देतो. आमच्या सोशल मीडियावर सुद्धा आम्ही त्याच्या बरीच प्रसिद्धी करतो. याशिवाय आम्ही ऍग्रिकल्चर डिपार्टमेंट किंवा हायर अँड टेक्निकल एज्युकेशन डिपार्टमेंट, स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट यांनी सुद्धा
सर्क्युलर्स काढलेले आहेत विद्यापीठांसाठी, कॉलेजसाठी, आणि त्यांना सुद्धा विनंती केलेली आहे आणि ती सगळी त्यांनाही माहिती पुरवलेली आहे की आपल्या संस्थेमध्ये जे एलिजिबल आहे त्यांना शिक्षक मतदारसंघासाठी किंवा पदवीधर मतदारसंघासाठी आपण उपयुक्त करावे, त्यांचे फॉर्म्स एकत्र करावे आणि एकत्र करून आम्हाला द्या. म्हणजे प्रत्येकाला त्या फॉर्म सबमिट करण्यासाठी जायची गरज नाही. आणि यासाठी आपण तालुका स्तरावर सुद्धा अधिकारी नेमलेले आहेत, तिथे ते देऊ शकतात, किंवा ऍडिशनल डेसिग्नेटेड ऑफिसर्स आपण केलेले आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये 5-10 तिथे सुद्धा आपण देऊ शकतो. आणि ते सर्टिफाय करण्यासाठी जसं हेही महत्वाचं आहे की कुठलीही कागदपत्र आपण जेव्हा एव्हिडन्स मध्ये देतो, म्हणजे पदवी असेल तर त्याचं डिग्री सर्टिफिकेट असेल किंवा मार्कशीट असेल किंवा शिक्षक असेल तर त्याचा फॉर्म असेल, हे सगळे कागदपत्र आपण अटेस्ट केले पाहिजेत. आणि हे कुठलाही गॅझेटेड ऑफिसर याच्यामध्ये अटेस्ट करू शकतो. अगदी पोस्ट मास्टर किंवा एखाद्या कॉलेजचा प्रिन्सिपल हे सुद्धा अटेस्ट करू शकतात. त्यामुळे हे अटेस्ट करून ते देऊ शकतात. ही माहिती आम्ही सगळ्यांच्या पर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत असतो. आणि जसं आपण आपला हा जो संवाद चालू आहे त्या माध्यमातून सुद्धा अनेक लोकांच्या पर्यंत आपण जातो. हा एक प्रयत्न त्यामागचा असतो की लोकांना याच्यामध्ये जास्त माहिती व्हावी. दुसरी गोष्ट अशी आम्ही केलेली आहे की प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहे की त्या ठिकाणी पदवीधर किंवा शिक्षक मतदारसंघासाठी ज्या ज्या संस्था जिल्ह्यामध्ये आहेत की जिथे हे पात्र मतदार आपल्याला मिळू शकतात त्यांची यादी करावी, त्यांच्यापर्यंत पोहोचावं, त्यांना फॉर्म उपलब्ध करून द्यावेत आणि ते गोळा करावे. त्यामुळे तोही मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. सर, आता तुम्ही ऑनलाईन सुविधांचा उल्लेख सुद्धा केलाय, तर या उपलब्ध करून दिल्यानं तुम्हाला काय वाटतं, हे मतदार नोंदणी आणखीन वाढेल का? त्याचा कसा फायदा होईल या सगळ्यासाठी? मला वाटतं ऑनलाईनची जी फॅसिलिटी आहे ती आपण पदवीधर मतदारसंघासाठी दिलेली आहे. कारण पदवीधर हा विखुरलेला आहे. म्हणजे असं काय, जसं शिक्षक हा शाळेत सापडेल आपल्याला, तिथे जाऊन आपण भरून घेऊ शकतो आणि शाळेची संख्या मर्यादित आहे किंवा कॉलेजची संख्या मर्यादित आहे, तिथे आपण सहज पोहोचू शकतो. परंतु ग्रॅज्युएट लोकांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी सगळं एमॉर्फस आहे, आपल्याला हे कुठे आहेत, कुठे राहतात काहीच माहित नाही. म्हणून त्यासाठी हे ऑनलाईनची सुविधा अतिशय उपयुक्त आहे आणि त्याला चांगलाही प्रतिसाद यायला लागलेला आहे. मी 4 दिवसापूर्वी याचा रिव्ह्यू घेतला होता की किती अर्ज ऑनलाईन मध्ये प्राप्त झालेले आहेत. तर मुंबई विभागामध्ये मला वाटतं 2000 प्राप्त झाले आणि कोकण विभागामध्ये 4000 प्राप्त झाले आतापर्यंत. पण त्याला वेग येईल, जसं जसं लोकांपर्यंत ही माहिती जाईल तसं त्याला वेग येईल. आणि आम्ही वर्तमानपत्रामध्ये जे जाहिराती दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही त्याचा QR कोड दिला. त्यामुळे QR कोड जरी तुम्ही स्कॅन केला तरी तुम्ही डायरेक्टली त्या वेबसाईटवर जाता आणि ते फॉर्म भरता. आणि फॉर्म भरणं फार सोपं आहे. माहिती भरली की ते तुम्हाला विचारतं की तुमचं रेसिडेन्सचा प्रूफ तुम्ही अपलोड करा, तुम्ही जे सर्टिफिकेट आहे ते अपलोड करा, त्याच्यानंतर तुमचं स्पेसिमेन सिग्नेचर अपलोड करा. आणि मोबाईलवर सुद्धा आपल्याला सहज शक्य आहे. त्यामुळे लोकांनाही चांगली सुविधा प्राप्त आहे. परंतु शिक्षक मतदारसंघासाठी आम्ही ऑनलाईनची सुविधा अजून दिलेली नाही. कारण याच्यामध्ये असं अपेक्षित आहे की त्या शिक्षण संस्थेचा जो प्रमुख आहे त्याने त्याचं प्रमाणपत्र द्यायचं असतं की त्याचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, त्याच्यावर त्याची सही असते, त्याच्या संस्थेचा शिक्का असतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ऑनलाईन आतापर्यंत करता नाही आल्या. परंतु आपण डायरेक्टली त्यांच्यापर्यंत पोहोचत असल्यामुळे तो इश्यू राहत नाही. परंतु ग्रॅज्युएटला मात्र ती फार आवश्यकता आहे आणि ते आम्ही अवेलेबल त्यांना करून दिलेलं आहे. बरोबर. ही अत्यंत महत्त्वाची अशी सुविधा आहे आणि त्यामुळे नक्कीच फायदा होईल अशी आशा आपण बाळगूया. पण सर, आता तुम्ही उल्लेख केला होता तो म्हणजे कोकण मतदारसंघाचा. सध्या या मतदारसंघाची काय स्थिती पाहायला मिळते, कसा प्रतिसाद आहे इथल्या मतदारांकडून यासाठी? आता कोकण मतदारसंघामध्ये आपले ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे येतात. आणि मुंबई विभागामध्ये मुंबई जिल्हा, म्हणजे सबब आणि शहर हे दोनच जिल्हे येतात. सर्वसाधारणपणे कोकण मतदारसंघातले जो प्रतिसाद आहे इव्हन ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्हीचा बऱ्यापैकी चांगला आहे. कारण तिथे लोकांच्या पर्यंत पोहोचणं सहज शक्य आहे आणि लोक एकमेकांना ओळखतात. परंतु तशी परिस्थिती आपल्याला मुंबई शहर आणि मुंबई सबब मध्ये तशी दिसत नाही.
म्हणजे आम्हाला खरं म्हणजे अपेक्षा आहे अशी होती की या लोकांसाठी जे शहरात राहत आहेत त्यांनाही खूप चांगली सुविधा आहे ऑनलाईनची, हो. परंतु अनफॉर्च्युनेटली त्यांच्याकडून जो प्रतिसाद जर कमी आहे, परंतु कोकण डिव्हिजनमध्ये तसा प्रतिसाद बऱ्यापैकी चांगला आहे. हं. आणि आतापर्यंत अजूनही वेळ आहे. आम्ही इलेक्शन मशिनरीला गिअर अप करायला सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी दे शुड रीच आउट आणि त्यांच्याकडनं त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि त्यांचे फॉर्म भरून घ्यावेत. तर मला खात्री आहे की आता याला आणखी थोडंसं वेग येईल. सर, आता आपण मतदारांविषयी माहिती जाणून घेतली किंवा मतदारांच्या नोंदणी या प्रक्रियेविषयी जाणून घेतली. आता उमेदवारीसाठी कोणते निकष असतात आणि या आमदारांचा कार्यकाळ किती असतो आणि या आमदारांमुळे कशा पद्धतीनं या पदवीधर असतील किंवा शिक्षकांचे प्रश्न असतील हे मांडण्यासाठी या सगळ्याचा फायदा होतो? हे जे मतदार म्हणजे जे उमेदवार निवडून जातात ते आमदारच आपण म्हणतो त्यांना. हो. आणि ह्या आमदारांची जी मुदत असते ती 6 वर्ष असते आणि 6 वर्षानंतर मग ते निवृत्त होतात. आता जसं मी सुरुवातीला सांगितलं की याच्यासाठी काय पात्रता आहे, हो. तर महाराष्ट्रातील कुठल्याही विधानसभेच्या मतदारसंघामध्ये त्यांचं कुठतरी नाव असलं पाहिजे, हो. म्हणजे तो मुळात मतदार असला पाहिजे, ही पहिली अट. आणि त्याचं वय किमान 30 असावं. त्यासाठी आहे. म्हणजे काही लोक मला विचारतात की शिक्षक मतदारसंघातले शिक्षकांनीच फक्त ते कॉन्टेस्ट करावी का, तर त्याला उत्तर नाही आहे. कारण महाराष्ट्रातला कुठलाही मतदार कुठल्याही विधानसभेमध्ये रजिस्टर असलेला मतदार यासाठी उभा राहू शकतो. त्याला शिक्षकच असलं पाहिजे असं काही नाही. तसंच ग्रॅज्युएट मतदारसंघाचे ग्रॅज्युएट असलं पाहिजे का, नाही. परंतु त्यांचं तो प्रतिनिधित्व करतो ते त्याला निवडून जातो. त्यामुळे त्यांची मुदत 6 वर्ष असते आणि 6 वर्षानंतर निवृत्त होतो. सर, आता आपण पाहिलं की पदवीधर आणि शिक्षक या दोन्ही निवडणुकांच्या मतदार नोंदणीसाठी सध्या कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय किंवा प्रत्येक विभागाची काय स्थिती आहे? आता आपण पदवीधरांसाठी आपण कोणापर्यंत गेलेलो आहोत. आम्ही अशी सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक विद्यापीठाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, प्रत्येक कॉलेजेसला पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की जे शिक्षक पात्र होतात ते शिक्षक मतदारसंघ ह्याच्यासाठी ते त्यांना प्रवृत्त करावं आणि जे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांना ग्रॅज्युएट मतदारसंघासाठी त्यांना मतदार म्हणून प्रवृत्त करावं. आणि ह्या सगळ्यांचे अर्ज त्यांनी एकत्रपणे जरी केले आणि आम्हाला आणून दिले किंवा डेसिग्नेटेड ऑफिसर्सला आणून दिले तरी त्यांना त्याची मुभा आहे, कारण एक गठ्ठा आपण ते तसे अर्ज स्वीकारतो. त्याच पद्धतीने जे असोसिएशन जे आहेत वेगवेगळ्या, मेडिकल असोसिएशन असेल, तुमचं बँका आहे किंवा इतर सेमी गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्स आहेत, NGO सेक्टर आहे, तर इथे सुद्धा आपण त्यांच्यापर्यंत पत्रव्यवहार करून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तिथेच येतो सर्व गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत, ऑर्गनायझेशन्स आहेत, त्यांच्यापर्यंत आपण गेलेलो आहोत. त्यांनाही आपण सगळी माहिती दिलेली आहे आणि त्यांना सुद्धा विनंती केलेली आहे की जे पात्र मतदार आहेत त्यांनी याच्यामध्ये जरूर आपला मतदाराचा हक्क त्यांनी बजावावा. सर, आता मतदार नोंदणीचा कालावधी हा किती पर्यंत आहे? कधी किती तारीख पर्यंत मतदार हे नोंदणी करू शकतात? आता आपली ही मतदार नोंदणी 30 सप्टेंबरला सुरू झालेली आहे आणि ही मतदार नोंदणी 9 तारखेपर्यंत 9 नोव्हेंबर पर्यंत चालेल. हा पहिला टप्पा आहे. याच्यामध्ये जे अर्ज येतात त्याच्या आधारे आपण प्रारूप मतदार यादी तयार करतो आणि ही प्रारूप मतदार यादी आपण 23 नोव्हेंबरला प्रसिद्ध करणार आहोत. आणि मग 23 नोव्हेंबर ते 9 डिसेंबर या कालावधीमध्ये सुद्धा आपण अर्ज मागवण्याचा जो कालावधी आहे क्लेम्स ऑब्जेक्शनसाठी, तर त्या पिरियडमध्ये सुद्धा लोक जे पात्र आहेत ते अर्ज आपले देऊ शकतात. आणि 9 डिसेंबर नंतर ते 30 डिसेंबरपर्यंत त्याचे अर्ज सगळे आहेत ते प्रोसेस होणार आणि 30 डिसेंबरला आम्ही अंतिम जो ड्राफ्ट आहे म्हणजे अंतिम जी मतदार यादी आहे ती प्रसिद्ध करतो. परंतु अंतिम जरी प्रसिद्ध केली तर त्यानंतर लोकांना मतदार ह्यासाठी अर्ज करता येतो का, तर करता येतो. तर त्याला आम्ही कंटिन्युअस अपडेशनची प्रोसेस म्हणतो. म्हणजे जोपर्यंत निवडणुका होत नाहीत त्याच्या अगोदरपर्यंत, म्हणजे आपण लास्ट डे ऑफ नॉमिनेशन ऑफ द कॅन्डिडेट्स हे ज्या दिवशी फाईल करतात त्याच्या अगोदर 10 दिवस तिथपर्यंत आपण अर्ज घेऊ शकतो.
म्हणजे या पिरियडमध्ये सुद्धा अर्ज घेऊ शकतो. म्हणजे हा पहिल्या हा. टप्प्यामध्ये नोव्हेंबर पर्यंत घेऊ शकतो, नंतर 23 नोव्हेंबर ते 9 डिसेंबर पर्यंत घेऊ शकतो आणि 9 डिसेंबर नंतर सुद्धा आपण इलेक्शन होईल तोपर्यंत घेऊ शकतो. हं. त्यामुळे मोठा अवधी आपण याच्यामध्ये दिलेला. बरोबर. सर, आता शेवटचा प्रश्न. पदवीधर आणि शिक्षक या दोन्ही निवडणुकांच्या मतदार नोंदणीच्या निमित्तानं तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल, काय सांगाल? माझं हेच प्रमुख आव्हान आहे. विशेषतः ज्या ज्या गव्हर्नमेंट संस्था आहेत, सेमी गव्हर्नमेंट संस्था आहेत, विद्यापीठं आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांनी यामध्ये आपल्या संस्थेमध्ये जे पात्र आहेत, शिक्षक असतील किंवा ग्रॅज्युएट्स असतील, त्यांनी उद्युक्त करावं आणि त्यांनी ते अर्ज एकत्र करून आम्हाला द्यावेत, ऑफलाईन असतील तर. आणि जे ग्रॅज्युएट्स असतील त्यांना मात्र ही ऑनलाईनची फॅसिलिटी उपलब्ध करून दिलेली आहे, तर त्यांनी सुद्धा हे ऑनलाईनची फॅसिलिटीचा उपयोग करून घ्यावा आणि मोठ्या प्रमाणात अर्ज नोंदणी करावी. अशा प्रकारचं एक माझं या निमित्ताने सगळ्यांना एक आव्हान आहे. धन्यवाद सर, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ असा आम्हाला दिलात आणि पदवीधर आणि शिक्षक या मतदार संघाबाबतची महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलात. याचा नक्कीच फायदा आपल्या मतदारांना होईल आणि जास्तीत जास्त नोंदणी वाढेल अशी सुद्धा आपण आशा बाळगूया. तर हे होते राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे सर. मतदार नोंदणी जर तुम्ही अजूनही केली नसेल तर लवकरात लवकर पदवीधर आणि शिक्षक मतदार निवडणुकीसाठी लवकरात लवकर नाव नोंदणी करा आणि तुमचं बहुमूल्य मत तुम्ही द्या आणि तुमचा योग्य उमेदवार या निमित्तानं निवडा. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.